नमस्कार यूट्यूब रसिको, मी अजिंक्य पिते तुमच्यासाठी स्पेशलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आणि आत्ता आपण आलेलो आहोत आमच्या मंथली ग्रोसरी हॉलमध्ये. तर आज आपण आनंदी आणि आरंभला काय काय ग्रोसरीज हवेत, त्यांचे डेली काय काय मटेरियल हवं ते सगळं आपण बघणार आहोत आणि ते सगळं परचेस करणार आहोत. चला तर सोप घेतला. सोप नॉर्मल घे, ॲलोवेरा घेता येतच. मोठ्या मुलांचा आरंभ काय हवंय तुला? काय घेतो? हे घेतो. काय घ्यायचं आपल्याला? बाप्पासाठी काय घ्यायचंय? कुठलं घेतो बाप्पाला? हा घे घे घे. छान आहे, छान. घे ना, घे ना. घेऊ मी घेऊ. मी घेतो. चीज स्लाइस आरंभसाठी. हा ब्रेड मध्ये. बरोबर, तो ब्रेड मध्ये खाईल पटकन. बटर. हे काय घेतलेस? हे मॅक्सी गाउन्स. ओके, आपण क्या बात. ऑल टाइम फेवरेट. काजू कतली. बदाम मध्ये अमूल कूल आरंभासाठी. आरंभ हे घेतलं. हे बघ घेतलंय. हे घ्यायचे. त्याने इलायचीवालं घेतलं.
काय ओवा ओवा. जिरं. लाईट आहे. चिकन मसाला. यस रेसिपीज करायच्यात आपल्याला आता. हो. आणि चिकन पाव मसाला, मसाला. पावभाजी. आणलाय तो पण घरी. हां मांगेर मसाला 39 आहे अजून. ओके. आगरी तडका मालवणी मसाला. किचन किंग. एक सेकंड ना. जिंजर गार्लिक घ्यायची. त्याला बऱ्या पडतात द्यायला. होममेड सॅलड मिळते ना त्याच्यासाठी. मी घ्या ना आणि एवढंच छान येते त्यासाठी. एकदा वापरून तुम्ही पण खा त्याला पण मिळते. तिथंच भिजत घालून द्या छान लागते. कोकम आगळ मच्छी फिशला नंतर आपलं आंबट वरण करायला त्याच्यासाठी. चॉकलेट्स. कसे आहे चवीला? कसे आहे? बरं आहे का? काय घालतोय माऊ? करेक्ट. तुला आवडेल.
ज्या खूप हेवी वाटतात मला, त्या मी होम डिलिव्हरी म्हणून त्यांच्याकडे देऊन टाकल्या. ते होम डिलिव्हरी म्हणून आणि कपड्याच्या काही गोष्टी आहेत ज्या त्यांना रिस्क वाटते म्हणून त्या गोष्टी त्यांनी माझ्याबरोबर दिल्या. आणि आपल्याला इतर काही गोष्टी हव्या असतील तर अशी आमची ही आजची शॉपिंग आहे. तुम्ही नक्की बघा, मजा येईल तुम्हाला. यूट्यूब रसिको नमस्कार. मला तुम्ही सांगा की आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, मला कमेंटद्वारे नक्की सांगा. या व्यतिरिक्त तुम्हाला आपले फॅमिली व्लॉग्स म्हणजे आरंभ, आनंदी यांचे इन्व्हॉल्युशन असलेले व्लॉग्स कसे वाटत आहेत ते सुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. यूट्यूब रसिको महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यासाठी स्पेशल हे चॅनल तुमच्यासाठी स्पेशल असलेल्या A to Z सगळ्या गोष्टींसाठी, म्हणजे ते शूटिंग ब्लॉग्स असो, ट्रॅव्हल ब्लॉग्स असो किंवा रेसिपीज असो, A to Z सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी घेऊन यायचं आहे. यासाठीच हे चॅनल आहे. तर त्यामुळे तुम्हाला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी मला कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगा. मी सगळ्या गोष्टी अगदी आनंदीच्या रेसिपीजपासून ऑल गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येतो. हा व्हिडिओ तुम्ही प्लीज लाईक करा, तरच तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब तो बनता आहे यार, बरोबर ना. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांपर्यंत हा व्लॉग हे चॅनल शेअर करा, नाही का. धन्यवाद. कुठली घ्यायची